हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल निक्कीज क्रिएटिव्हिटी. सो आज आपण बघणार आहोत घरच्या घरी दिवाळीसाठी इझी अँड न्यू स्टाईल कंदील कसं बनवायचं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. थँक्यू.